मित्रांनो, आता आपण कुणकेश्वरच्या समुद्रकिनारी आहोत आणि आता लवकर आपण सनसेट पाहणार आहोत, समुद्रातला सनसेट। नमस्कार मित्रांनो, अनिल सनेर व्हिलॉगच्या ट्रॅव्हल विथ मी श्रीच्या एका नवीन व्हिलॉगमध्ये आपलं स्वागत आहे। मित्रांनो, मी आज आहे कुणकेश्वर, देवगड, सिंधुदुर्ग येथील समुद्रकिनारपट्टीवर। मित्रांनो, अतिशय सुंदर असा हा सनसेट व्ह्यू मी आपल्यासाठी घेऊन येत आहे। पश्चिमेला सूर्य मावळतीला जात आहे, समुद्रात त्याचं प्रतिबिंब आपल्याला उमटताना दिसतं आहे आणि हा 4-5 मिनिटाच्या व्हिडिओमध्ये आपण पूर्ण सूर्यास्त या ठिकाणी अनुभवणार आहोत। मित्रांनो, माझा हा व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल तर माझं चॅनल निश्चित सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रांना शेअर करा। तोपर्यंत आनंद घ्या कुणकेश्वर, देवगड, सिंधुदुर्ग येथील सनसेट समुद्रातला। मित्रांनो, निसर्गाचं हे सुंदर रूप अनुभवण्यासाठी हा व्हिडिओ पूर्ण बघा। अथांग अशा ह्या समुद्रात लाल तप्त सूर्याचा गोळा पाण्याच्या आत जातानाचं विलोभनीय दृश्य मी या ठिकाणी आपल्यासाठी घेऊन आलेलो आहे। मित्रांनो, हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि चॅनलला निश्चित सबस्क्राईब करा। धन्यवाद।